चला मित्रांनो, घेऊन आले आज एक पुन्हा नवीन जबरदस्त व्हिडिओ। मी तुमचा मित्र प्रसाद चोरगे आणि तुम्ही बघताय स्टार युनिवर्स मराठी। तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण लवकरच एक स्पेशल अनबॉक्सिंग करणार आहे। यस, आता बॉक्स आपण या बॉक्सच्या आतमध्ये काय मी तुम्हाला पहिला सांगणार आहे। तर या बॉक्सच्या आतमध्ये एक ट्रायपॉड आहे, आपण त्याची आज अनबॉक्सिंग करणार आहे। तर मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला पडला असेल की ट्रायपॉडची अनबॉक्सिंग का? यस, हा व्हिडिओ बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल की आपण ट्रायपॉडची अनबॉक्सिंग काय करतोय। तर या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ कशी बनवायचं, म्हणजे मोबाईल कुठे ऍडजस्ट करायचं ते दाखवलं होतं मी माझ्या चॅनल टू। तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा पूर्ण, आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। तर आपण आता ह्याची अनबॉक्सिंग करणार आहे आणि जनरल माझे फर्स्ट इम्प्रेशन लुक मला कसा वाटला ट्रायपॉड, आणि मी तुम्हाला सांगेन की हा घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे। सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण व्हिडिओला चालू करूया आणि अनबॉक्सिंग करूया। तर चला। सगळ्यात पहिलं तुम्हाला हे भेटतं, ते मी तुम्हाला नंतर सांगतो व्हिडिओमध्ये। हे साईडला ठेव। मेन हे बघा, हो थोडं हेवी आहे। सो मित्रांनो, लुक ॲट द स्टँड। तर मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग केलेली आहे। तर माझ्या हातामध्ये आहे ट्रायपॉड, आणि मित्रांनो मी जेव्हा हातामध्ये घेतलं मला म्हणजे जरा वेगळंच वाटलं, म्हणजे मला खूप छोटं वाटलं, कारण की मी पहिले विचार केला की अरे एवढीच कसं काय। नंतर जेव्हा मी पूर्ण बघितलं तेव्हा मी शॉक झालो। तर आता मी तुम्हाला दाखवतोय, जरा चला दाखवतो मी। तर मित्रांनो, आपण आता हे लावलेलं आहे मोबाईल, इथं मोबाईल ऍडजस्ट करायचा। तर मित्रांनो, मी विचार केला की अरे एवढीच ट्रायपॉड कसं काय। नंतर मी बघितलं अरे इथून म्हणजे याची हाईट वाढवायची आहे। तर मी तुम्हाला दाखवतो। यस, सेट झालेलं आहे। आता फक्त इथे मोबाईल ठेवायची देरी आहे। तर बघू आता। तर मित्रांनो, आपण आता ट्रायपॉड जो आहे तो सेट केलेला आहे। आता फक्त मोबाईल ठेवून बघायचं की कसा वाटतंय। तर चला। येस, एकदम परफेक्ट आहे। सो तुम्ही बघू शकता। तर फायनली मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग केलेली आहे ट्रायपॉडची। तो हा तो ट्रायपॉड, आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे माझे फर्स्ट इम्प्रेशन मला कसा वाटला ट्रायपॉड, आणि तुम्ही हा ट्रायपॉड घेतला पाहिजे का। यस, आता मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो। हा जो ट्रायपॉड आहे तो मी अमेझॉनला 340 रुपयाला बाय केला होता, म्हणजे घेतला होता। तर आता तुम्हाला म्हणजे आता याची प्राइस वाढली आहे, कारण की मी आता अमेझॉनला बघितलं तर हा मला 370 रुपये सांगितली याची प्राइस। तर तुम्ही बघू शकता। तर मित्रांनो, ह्याची क्वालिटी कशी आहे तर मी एक सांगतो। हे जे आहे पूर्ण ॲल्युमिनियमचं आहे। मित्रांनो, हा जो ट्रायपॉड आहे तो बेसिकली फोटोशूट साठी, म्हणजे नॉर्मल जे व्हिडिओ वगैरे काढतात त्यांच्यासाठी तो म्हणजे खूप चांगला आहे पर्सनली। आणि मला म्हणजे हा ट्रायपॉड म्हणजे आवडला खूप, म्हणजे खूप पण नाही आवडला, पण नॉर्मल म्हटलं तर चांगला आहे। कारण की मला स्टार्टिंगला वाटलं होतं की हे तुम्हाला जे दिसतंय एवढंच ट्रायपॉड मला वाटलं होतं। नंतर मी बघितलं अरे इथून पण निघते, कारण की मी फर्स्ट टाइमच यूज करतोय। सो तुम्ही माझा टूर हा व्हिडिओ बघा तुम्ही, खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण त्याची लिंक देते, तुम्ही बघा। मी पहिला मोबाईल कुठे ठेवतो, आणि मी स्टार्टिंगला पण सांगितलं होतं। तर सध्या पुरती आता हा ट्रायपॉड माझ्यासाठी खूप महत्वाचं काम करणार आहे, कारण की मी मोबाईल पहिला कुठे ठेवायचा आता इथेच ठेवून शूट करणार। तर मी माझे एक सांगतो की हा ट्रायपॉड तुम्ही नक्की घ्या, कारण की मला तो खूप आवडला। पण टिकेल की नाही ह्याची मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की
पर्सनली ह्याची म्हणजे ती ठीक आहे ओके वाटते पण क्वालिटी वगैरे, पण एक सांगतो तो ह्याची मी ह्याला 5 पैकी 3 स्टार देईल, कारण की मला तर वाटत नाही म्हणजे हा एवढा टिकेल. पण पर्सनली मी बोललो तर हा ट्रायपॉड पर्सनली जसं मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की जे नॉर्मल शूट वगैरे करतात, फोटोशूट किंवा काय पण असो, त्यांच्यासाठी हा चांगला आहे. तर तुम्ही हा बाय करू शकता, म्हणजे घेऊ शकता तुम्ही प्रोडक्ट हा. मी या ट्रायपॉडची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देते. मी तुम्हाला सांगितलं मी याला फक्त 5 पैकी 3 स्टार देऊ शकतो. तर हे होते माझे फर्स्ट इम्प्रेशन. तर ठीक आहे, क्वाईट गुड आहे, पण चांगलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि याच्यावरतीच आपण शूट करणार आहे. चला मित्रांनो, तुम्हाला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ कसा वाटला, माझे फर्स्ट इम्प्रेशन नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण भेटूया पुढच्या आठवड्यात एक नवीन व्हिडिओ सोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओ.